नमस्ते. आज मी खीर बनवते आहे. आज रोज आहे ना, रोज स्नॅक्स कुरकुरे पण झाले, स्नॅक्स झाले, भरपूर काही सगळे असे तिखट मिकट सगळे पदार्थ झाले. आज वाटलं पप्पूला गोड खायला काहीतरी, म्हणाला गोड काहीतरी कर. तर म्हटलं आता गोड काय करू. तर मी आता आहे ना कच्च्या मुगाची खीर बनवते. आता त्याच्यासाठी मी तुम्हाला पहिलं साहित्य दाखवते आणि पहिले मूग दाखवते कसे घेतले ते. हे मूग आहे, हे कच्चे मूग आहेत, म्हणजे जास्त भिजलेले नाहीत. मी आणले ना तर 2 तास आहे ना स्वच्छ धुतले आणि 2 तास असे भिजायला ठेवलेले आहेत. हे चांगल्या पाण्यात मी भिजायला ठेवले आहेत. हे थोडे थोडे भिजलेत बघा. आणि समजा असे नाही भिजलेत ना आणि कच्चे असतील ना सुके तरी पण चालेल. स्वच्छ धुवून आपल्याला कुकरला लावायचे आहेत. आता याच्यासाठी आहे ना 1 वाटी मूग घेतले, मी अर्धी वाटी साखर घेतले, 1 चमचा आपल्याला हे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, आपल्याला अर्धा चमचा वेलची जायफळ पावडर आणि हे ड्रायफ्रूट घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट आपल्या मनाप्रमाणे घेऊ शकता किती पण. 2 चमचे घी घेतलाय आणि हे वरून आपल्याला खीर झाल्यावर आपण आपलं वरती टाकायला आहे ना ते आम्ही थोडेसे साईडला काढून ठेवले. हे आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला अर्धा लिटर आहे ना दूध घ्यायचं आहे. हे दूध बघा मी गरम करून घेतलेलं आहे. आता मी पहिलं काय करते, हे मूग आहे ना कुकरला लावून घेते. हे मुगामध्ये मी चांगलंच पाणी घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून मी वाटी करून ठेवलेले, थोडेसे ओले झालेले आहेत. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकून आहे ना मी 1 ग्लास पाणी टाकते. 1 ग्लास कमीच पाणी टाकलंय. आता याचे मी 4 शिट्या करून घेणार आहे. कुकरचे 4 शिट्या झाले, कुकर खाली काढून घेतलाय. आता मी कढई ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे घी टाकते. हा 1 चमचा म्हणजे आहे ना पिघलून आपण 2 चमचा झाले, म्हणजे 2 चमचा घी घेतलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला हे ड्रायफ्रूट तळून घेते. आणि हे वाले ते नाही झाले का? नाही, ते असेच वरून टाकायला ठेवले खिरीमध्ये. आता आपले ड्रायफ्रूट आहे ना फ्राय करून काढले. आता याच्यामध्ये आता मी गॅस बारीक केलाय. आता आपला कुकर बघूया थंड झालाय काय. असा कुकर गरम असेल ना तर शिटी अशी वरती करून बघायची, मग हवा गेली ना मग तो आपला कुकर खोलण्यासारखा झाला. आता मी खोलते. आपले मूग बघूया शिजले काय. मूग चांगले शिजलेत आहेत. आता आपले चमच्याने आहे ना जरा ह्याच्यामध्ये अशी मॅश करायची. मूग आपले चांगले मॅश झाले. थोडं पाणी टाकते. आता हे आपल्याला एक कढईमध्ये काढून घ्यायचे आहे. हे आपले ड्रायफ्रूट तळून घेतलंय ना त्याच्यामध्ये हे आपले मूग सगळे काढून घ्यायचे. आता आपले मूग शिजलेले आहेत ना तर कढईमध्ये टाकले. आता हे चांगले फ्राय करून घ्यायचे. आता मी गॅस जरा फुल केलाय. तर कढईमध्ये मूग टाकले शिजलेले बघा. आणि चांगले ढवळता नाही ना, असे चांगले मॅश करायचे चमच्याने. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. आता मी हे दूध आहे ना थोडं साईडला काढून घेतलंय. याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आता हे आपलं तांदळाचं पीठ टाकले दुधामध्ये आहे ना, ही पेस्ट बनवली आहे. ही आता आपल्याला पेस्ट त्या मुगामध्ये ओतायची आहे. आता याच्यामध्ये हे आपलं दूध टाकते. एवढा वेळ ठेवलास का तू? हा, आता हे चांगलं आहे ना शिजवू द्यायचं. आणि आता अजून घट्ट होणार आहे, चांगलं घट्ट होऊ द्यायचं. आता याच्यामध्ये साखर टाकते. आता याला चांगली उकळी यायला द्यायची, पण आपण ढवळत राहायचं, नाही तर वरती आहे ना अशी मलाई येत राहते, मग ते गाढा होते. आपण ढवळत राहिला ना ते आपली खीर कशी घट्ट व्हायला पाहिजे. आता एवढी पातळ आहे ना, हे बघ अशी पातळ आहे ना, ते आता थोडी घट्ट व्हायला पाहिजे. खीर आपली मस्त घट्ट झाली आहे. आता याच्यामध्ये वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट टाकते. आता गरम गरम तुम्हाला खायला देते. आणि कशी झाली ती सांगा सर्वांनी. एवढी घट्ट भाज काय अजून घट्ट करू? बस झाली बस. थंड झाल्यावर अजून घट्ट होणार है ना. अशी एवढी घट्ट ठेवायची आणि थंड झाली ना तर अजून ती घट्ट होणार. आपली खीर मस्त तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला देते खीर गरम गरम. त्याच्यावरती ड्रायफ्रूट टाकायला ठेवले. तर इथे तुम्ही आता बघू शकता आपली खीर एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. तर तुम्हाला याची थिकनेस बघा.
गरम आला असेल ना तोंडाला पाणी तुमच्या? तुझ्या आला काय सांगा ते? मग माझ्या तर पहिलाच आलंय. गरम आहे बघा. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो याची चव कशी, याची टेस्ट कशी आहे. सर्वात आधी तर ती बघा, अगोदर जरा तू जराशी पातळ ठेवली होती, पण जी जेव्हा सुकली ना, ह्याला तर मी जरा थंड केला, अजून पण गरम आहे बघा. पण ह्याला जेव्हा मी थंड केला ना, तेव्हा जराशी जास्त घट्ट झाली, म्हणजे घट्ट होणार ती. म्हणजे आपण बनवतो ना तेव्हाच थोडी पातळ ठेवायची. म्हणजे आता बरोबर झाले खीर, पण तुम्हाला सांगते म्हणजे एकदमच आपण घट्ट केली ना आपण गॅसवर, तर ती नंतर आहे ना सुकी होणार. एकदम भारी झाली. सर्वात पहिलं माझ्या डोक्यात आलं की खीर अशा प्रकारे पण बनते, हे मला जरा पहिल्यांदाच माहिती पडलंय. आता तू बोलला मला खीर बनव, काहीतरी गोड बनव. मी म्हणालो खीर बनव नाही, गोड बनव. गोड मला जास्त आवडत नाही. मी बोललो गोड बनव, पण मला काहीतरी हेल्दी सारखं बनव गोड. चल साखर टाकलीस तर चांगली गोष्ट चालेल, पण काहीतरी हेल्दी बनव. मग तिने अशा प्रकारे बनवलं. काय टाकलंस तू त्याच्यात? मूग. आता खिरीला रव्याची खीर बनवली तर खात नाही, तांदळाची खीर खात नाही. मग आपलं मग करू काय? मग थोडेसे मूग होते, तर बघितले ते 1 वाटी मूग होते, ते मुगाची म्हटलं खीर बनवते. तर मुगाची डाळीची बनवतात ना, आपण मुगाच्या डाळीची बनवतो. तर म्हटलं मुगाची का नाही बनवायची, अख्खे मूग लावले कुकरला. आणि तुम्हाला चव सांगायची झाली, आपली नॉर्मल खीर कशी एकदम नॉर्मल नाही, खीरला कधी नॉर्मल नाही म्हणू शकत आपण. एकदम खीर म्हणजे काय फेवरेट असते. ते आपण दुधाची बासुंदी वगैरे बनवतो ना, तशी त्याला टेस्ट लागते. एकदम म्हणजे एकदम छान लागते. मला त्या रेसिपीची टेस्ट सांगायच्या पेक्षा मला खाण्याच्या मध्ये जास्त इंटरेस्ट आहे आज. आणि मुगाची खीर म्हणजे काहीतरी वेगळाच कॉन्सेप्ट झाला. आणि अजून तुम्हाला सांगते, आता तुम्ही बोलायला तांदळाचं पीठ नसलं तर काय टाकायचं, थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकायचं. आणि तुम्ही रेसिपीची चव विचाराल तर एकदम भारी झाली रेसिपी. आता ह्या सीझन मध्ये आपल्याला काहीतरी नवीन वेगळं आणि गोड खायला वाटलं तर तुम्ही अशी रेसिपी बनवा. आणि बनवल्यानंतर आम्हाला कमेंटमध्ये सुद्धा सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली, तुमच्या घरी कशी बनली ती रेसिपी. आणि घराच्या घरात आता आहे, आपण सणसूद आले काय गोड करायचं असलं तर अशी बनवायची गोड. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली, आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा.